नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण एक खाऊ गल्ली मधली रेसिपी बघणार आहोत, स्प्रिंग रोल जिनी डोसा। त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी एक शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, थोडासा कोबी आहे, एक कांदा आहे, कांदा म्हणजे अर्धा कांदा आहे, इथे मी चीज घेतले, हा पावभाजी मसाला आहे, एक हिरवी मिरची आहे, चाट मसाला, हे केचप आहे आणि हा पिझ्झा सॉस आहे। याच्याऐवजी शेजवान चटणी पण घेऊ शकता। आणि इथे हे इडलीचं बॅटर आहे, ऑलरेडी मी याची लिंक पहिले टाकलेली आहे, तरी मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये याची लिंक टाकते। आपलं नेहमी बनवतो तसं इडली डोशाचं हे बॅटर आहे। इथे मी डोशाचा तवा तापत ठेवलाय, तो खूप तापलाय, आपण पहिले सीझन करून घेऊ, पाणी टाकून पूर्ण गार करून घेऊया। आणि गॅस एकदम सिम ठेवा। गॅस बंद करते, खाली घेतलाय तवा। गॅस मी लावून परत याच्यावरती ठेवलाय। इथे मी बटर सांगायची विसरले, तर आपण अर्धा चमचा बटर टाकूया। कोबी, शिमला मिरची, कांदा, गॅस एकदम सिम वर ठेवा। आपली साधी हिरवी मिरची आपण चिरली होती ती, चाट मसाला, पावभाजी मसाला, तर पिझ्झा सॉस आहे, टोमॅटो केचप, मिक्स करणार आहोत। आता आपण हे सगळं पसरून घेऊया। पसरून घेतले मी, थोडा कांदा आणि टोमॅटो वगैरे परत टाकलेत वरती, शिमला मिरची। आता आपण चीज त्याच्यावरती ग्रेट करून घेऊया। इथे मी मोझरेला चीज पण टाकतेय, तुमचा चॉईस आहे, साधं चीज टाकलं तरी चालेल। आता आपला जिनी डोसा तयार झालाय, तर गॅस बारीक करते। याला आपल्याला उलटवायचं नाहीये, हा तव्यावर कापायचा नाही, कारण आपला तवा खराब होईल। आता आपण त्याला एका पोळपाटावरती किंवा लाकडी काही प्लॅटफॉर्म असेल त्याच्यावरती आपण घेऊ शकतो। चॉपिंग बोर्डवर घेते। आपण दुसरा टाकून घेऊया। गॅस मी बंदच केलेला आहे।
आपण बटर घालूया, कोबी, शिमला मिरची, कांदा, चाट मसाला, हिरवी मिरची, पावभाजी मसाला, केचप, पिझ्झा सॉस. गॅस चालू करते, एकदम सिम वर ठेवा, स्लो वरती. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ इथे आणि पसरून घेऊया. चीज किसून घेऊया. हे आपलं खालच्या साईडनी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचंय. पण आपण गॅस बंद केला होता, त्यामुळे आता सिम वरती होऊ देऊ आपण त्याला. आपला डोसा खालून छान लाल झालेला आहे. आता आपण त्याला रोल करून घेऊया. गॅस एकदम सिम केलाय. आपण हा काढून घेऊया. मी गॅस बंद केलाय. इथे मी डोसा डिश मध्ये काढून त्याचे पीस करून घेतलेले आहेत. आपण आता त्याच्यावरती चीज किसून घेऊया. मुंबई खाऊ गल्लीत मिळणारा स्प्रिंग रोल जिनी डोसा तयार झालेला आहे. तुम्ही हा नक्की करून बघा. तुमचा अभिप्राय आम्हाला नक्की कळवा. त्याचप्रमाणे चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन वाजवायला विसरू नका, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. परत आपण भेटू एका नव्या रेसिपी बरोबर. धन्यवाद.